हॅलो फ्रेंड्स, लास्ट लेक्चरमध्ये आपण लिमिट्स कंटिन्युटी हे दोन्ही कन्सेप्ट कंप्लीट केलेले बरोबर ना. त्याच्यानंतर आपण डेरिव्हेटिव्ह बाय युजिंग फर्स्ट प्रिन्सिपल हाही पॉइंट बघितलेला आहे. तर बाळांनो, आज आपण काय करणार आहोत, डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन हा नवीन पॉइंट आज आपण स्टार्ट करतोय. लक्षात घ्या. तर डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन बघताना सगळ्यात पहिला आपल्याला प्रश्न पडतो की व्हॉट इज कंपोजिट फंक्शन. आता आपण एखाद्या फंक्शनला कंपोजिट फंक्शन कधी म्हणतोय, हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. कारण तुम्हाला जर कंपोजिट फंक्शन म्हणजे काय हे जर लक्षात आलं असेल तर त्याचा डेरिव्हेटिव्ह कसा घ्यायचा हे तुम्हाला लक्षात यायला काही अडचण राहणार नाहीये. लक्षात घ्या. तर काय होतं, जेव्हा आपण सेट थेअरीच्या भाषेमध्ये जर कंपोजिट फंक्शन डिफाइन करायचं असेल तर आपण कंपोजिट फंक्शन कसं डिफाइन करतोय बघा. इफ एफ फ्रॉम ए टू बी and g from b to c, these two are the given functions. बघा, सेट थेअरीच्या फॉर्म मध्ये आपण या ठिकाणी कंपोजिट फंक्शन डिफाइन करतोय. तर बघा, f फ्रॉम a टू b हा एक फंक्शन आहे, g फ्रॉम b टू c दॅट इज अनदर फंक्शन. आता या दोन फंक्शनचा जर व्यवस्थित विचार केला तर f मध्ये जो कोडोमेन आहे, कारण तुम्हाला माहित आहे एफ फ्रॉम ए टू बी असेल तर ए ला आपण म्हणतो डोमेन, बी ला म्हणतोय कोडोमेन. त्याचप्रमाणे जी फ्रॉम बी टू सी आहे, इथं आपण बी ला म्हणतोय डोमेन आणि सी ला कोडोमेन असं म्हणतोय बरोबर ना. मग या दोन फंक्शनचा विचार केला, या दोन फंक्शन मध्ये काय सेम आहे बघा. फंक्शन एफ चा जो काय कोडोमेन आहे तोच फंक्शन जी चा काय आहे, डोमेन आहे. तर मग याच्यावरून आपण एफ कंपोजिट जी कसं डिफाइन करतो, दॅट इज फ्रॉम ए टू सी. याला आपण काय म्हणतोय, कंपोजिट फंक्शन असं म्हणतोय. लक्षात घ्या. किंवा आणखी वेगळ्या भाषेत जर समजा सांगायचं झालं, इफ y इज इक्वल्स टू एफ ऑफ यू आय आणि u इज इक्वल्स टू समजा g ऑफ x असेल. बघा मी काय म्हणतोय, y इज अ फंक्शन ऑफ ui आणि u इज अ फंक्शन ऑफ x असेल तर हेच तुम्ही कसं लिहू शकताय, देन y इज इक्वल्स टू एफ ऑफ g ऑफ x आणि यालाच आपण काय म्हणतो, धिस इज अ कंपोजिट फंक्शन. म्हणजे इथं तुम्ही काय केलात, u च्या जागी g ऑफ x हा व्हॅल्यू म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही पुट केलेलं आहे. तर धिस फंक्शन इज सेड टू बी कंपोजिट फंक्शन. म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर फंक्शनच्या फंक्शनला फंक्शन ऑफ अ फंक्शन इज सेड टू बी कंपोजिट फंक्शन. आता मग इथं डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन मध्ये तुम्हाला काय करायचं आहे बघा. जर समजा y इज इक्वल्स टू एफ ऑफ यू असेल आणि u इज अ फंक्शन ऑफ x असेल. आता आपल्याला माहित आहे आपण नेहमी डेरिव्हेटिव्ह ऑफ डिपेंडंट व्हेरिएबल विथ रिस्पेक्ट टू काय घेतोय, इंडिपेंडंट व्हेरिएबल घेतोय बरोबर ना. मग इथं काय करूया बघा, y इज अ फंक्शन ऑफ u आहे आणि u इज अ फंक्शन ऑफ x आहे बरोबर ना. म्हणजे मी हे असं लिहितोय, y इज अ फंक्शन ऑफ u आणि u इज अ फंक्शन ऑफ x आहे आणि आपल्याला या ठिकाणी dy बाय dx फाइंड आउट करायचं आहे. वी वॉन्ट टू फाइंड डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू x. आता मग डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू x फाइंड आउट करायचा असेल तर तुम्हाला काय काय केलं पाहिजे बघा. एक तर तुम्हाला डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू u फाइंड आउट केला पाहिजे. त्याच्यानंतर डेरिव्हेटिव्ह ऑफ u विथ रिस्पेक्ट टू काय, x फाइंड आउट केलं पाहिजे. लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला इथं जर dy बाय dx डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू x फाइंड आउट करायचं असेल तर आपण काय करतो बघा, डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू u इनटू डेरिव्हेटिव्ह ऑफ u विथ रिस्पेक्ट टू x आणि यालाच आपण डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन किंवा या रूलला आपण काय म्हणतो बघा, दिस इज अ चेन रूल. याला मी काय म्हणतो, दिस इज अ चेन रूल. आता इथं काय आहे, y इज अ फंक्शन ऑफ u, u इज अ फंक्शन ऑफ x. तर मग मला dy बाय dx फाइंड आउट करायचं असेल तर मी काय केलं, dy बाय du इंटू du बाय dx फाइंड आउट केलेलं आहे. लक्षात येतं का बघा सर्वांना. आता इथं तुम्ही y फंक्शन ऑफ u, u फंक्शन ऑफ x केलं, हे फक्त काय दोन टर्म साठीच मर्यादित आहे का, असं काही नाहीये. समजा मी या ठिकाणी जनरल लिहितोय, y इज अ फंक्शन ऑफ u, u इज अ फंक्शन ऑफ v
व्ही इज अ फंक्शन ऑफ डब्ल्यू आणि डब्ल्यू इज अ फंक्शन ऑफ एक्स असेल. बघा इथं सुद्धा तुम्हाला चेन रूलच यूज करायचा आहे. म्हणजे काय करायचं, वाय हा यू चा फंक्शन आहे, यू हा व्ही चा फंक्शन आहे, व्ही हा डब्ल्यू चा फंक्शन आहे आणि डब्ल्यू हा एक्स चा फंक्शन असेल. आणि जर तुम्हाला या ठिकाणी डीवाय बाय डीएक्स फाइंड आउट करायचा असेल तर तुम्हाला काय केलं पाहिजे बघा, डीवाय बाय डीएक्स फाइंड आउट करण्यासाठी तुम्हाला डीवाय बाय डीयू फाइंड आउट केलं पाहिजे, त्याच्यानंतर डीयू बाय डीव्ही फाइंड आउट केलं पाहिजे, नंतर डीव्ही बाय डीडब्ल्यू फाइंड आउट केलं पाहिजे आणि फायनली डीडब्ल्यू बाय डीएक्स तुम्हाला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. म्हणजे कसं बघा, देअरफॉर मी हे असं लिहितोय आता, डीवाय बाय डीएक्स इज इक्वल्स टू काय येणार बघा, मग या ठिकाणी डीवाय बाय डीयू, कारण वाय इज अ फंक्शन ऑफ यू, नंतर u is a function of v, so du by dv. Again, v is a function of w, so differentiate v with respect to w. And त्याच्यानंतर w is a function of x, so differentiate w with respect to x. So this is a chain rule. यालाच आपण काय म्हणतोय बघा, चेन रूल असं म्हणतोय. तर आपण नेमकं डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन मध्ये हेच बघणार आहोत, कारण कंपोजिट फंक्शन म्हणजे काय हे तुम्हाला 11th मध्ये झालेलं आहे. सेट्स, रिलेशन्स अँड फंक्शन्स मध्ये आपण कंपोजिट फंक्शन आणि त्याचे एक्झाम्पल्स ही बघितलेले आहेत. मग इथं तुम्हाला त्या कंपोजिट फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. मग आता इथं आपण हे जे चेन रूल आहे, हा चेन रूलच आपल्याला काय करायचा आहे, डिफाईन करायचा. म्हणजे कंपोजिट फंक्शनच्या डेरिव्हेटिव्ह साठी आपल्याला सगळ्यात पहिला थेरम आहे, तो थेरम आपल्याला प्रूव्ह करायचा आहे. बरोबर. मग जेव्हा तुम्ही डेरिव्हेटिव्ह घेताय तेव्हा रेग्युलर फंक्शन आणि कंपोजिट फंक्शन मध्ये कसा फरक करायचा, हाही प्रश्न महत्वाचा आहे. समजा आता मी इथं काही फंक्शन्स लिहितोय, मग त्यामध्ये तुम्हाला रेग्युलर फंक्शन आणि कंपोजिट फंक्शन असा फरक करायचा आहे. बघा मी जर y इज इक्वल्स टू ई रेस टू एक्स लिहिलं आणि y इज इक्वल्स टू ई रेस टू एक्स बाय 2 लिहिलं किंवा ई रेस टू 2x लिहिलं, y इज इक्वल्स टू ई रेस टू 2x 3x काही म्हणा. मग मी काय करतोय बघा, जेव्हा तुम्ही डेरिव्हेटिव्ह घेताय, डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन, तेव्हा तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे की रेग्युलर फंक्शन कोणतं आहे आणि कंपोजिट फंक्शन कोणतं आहे. म्हणजे तो जर फंक्शन कंपोजिट असेल तर आपल्याला ते त्या ठिकाणी काय करता येतं, चेन रूल यूज करता येतो. बरोबर. मग बघा इथं आता y इज इक्वल्स टू ई रेस टू एक्स आहे, धिस इज अ रेग्युलर फंक्शन. याला आपण रेग्युलर फंक्शन म्हणतो, एक्सपोनेन्शियल फंक्शन म्हणतोय. मात्र एक्सच्या जागी इथं काय आहे, एक्स बाय 2 आहे, एक्सच्या जागी इथं काय आहे, 3x आहे. मग एक्स सोडून त्याचा मल्टिपल काही असेल, एखादा नॉन झिरो कॉन्स्टंट असेल, समजा -1 आहे, -x जरी असलं, x बाय 2 असेल, x बाय 3 असेल, x स्क्वेअर प्लस 1 असेल. म्हणजेच फक्त x सोडून अदर त्याचा काही कोइफिशियंट असेल, नॉन झिरो कोइफिशियंट, तर बाळांनो आपण त्या फंक्शनला कंपोजिट फंक्शन असं ट्रीट करतोय. म्हणजे त्याचा डेरिव्हेटिव्ह घेताना तुम्हाला या ज्या एक्स्ट्राचा जो काही टर्म आहे त्याचा परत डेरिव्हेटिव्ह घ्यावा लागणार आहे. हे खूप महत्वाचं आहे. आणि एक सांगतो तुम्हाला जर डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन लक्षात आला तर डेरिव्हेटिव्ह मधला कुठलाच पॉइंट तुम्हाला अवघड जाणार नाही. लक्षात घ्या, खूप महत्वाचं आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन. आता बघा, जसं ई रेस टू एक्स घेतलं त्या पद्धतीने समजा मी तर लिहिलं y इज इक्वल्स टू साइन एक्स आहे, दिस इज द रेग्युलर फंक्शन. आणि जर मी ते असं लिहिलं y इज इक्वल्स टू साइन एक्स प्लस 2, नाउ दिस इज द रेग्युलर फंक्शन बट दिस इज द कंपोजिट फंक्शन. मग तुम्हाला इथं काय करावं लागेल, साइन एक्स चा डेरिव्हेटिव्ह आपल्याला माहिती आहे कॉस एक्स आहे, तसंच इथं साइन एक्स प्लस 2 चा पण डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स प्लस 2च येणार आहे. फक्त तुम्हाला काय करावं लागणार आहे, परत त्या एक्स प्लस 2 चा पण डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. त्या एक्स प्लस 2 चा पण तुम्हाला डेरिव्हेटिव्ह घ्यावा लागणार आहे. लक्षात घ्या. तर ही प्रोसिजर आहे कंपोजिट फंक्शनच्या डेरिव्हेटिव्हची. म्हणजे तुम्हाला एक्स सोडून त्याचा कोइफिशियंट समजा 2x 3x असेल, एक्स स्क्वेअर प्लस 2 असेल, एक्स बाय 2 एक्स बाय 3 असेल, काही असेल, रूट एक्स असेल, तर तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं बघा, अदर दॅन एक्स कुठलीही टर्म असेल तर त्याचा परत इनटू डेरिव्हेटिव्ह ऑफ दॅट कंपोजिट फंक्शन तुम्हाला घ्यावा लागणार आहे. तर नेमका हाच थेरम आपण आता आज बघूया. कारण डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन मध्ये सगळ्यात पहिला तुम्हाला कंपोजिट फंक्शन लक्षात आलं का बघा. कंपोजिट फंक्शनची सोपी डेफिनेशन आहे, फंक्शनच्या फंक्शनला आपण काय म्हणतोय, कंपोजिट फंक्शन म्हणतोय. म्हणजे इथं बघा
फंक्शनचा फंक्शन त्याला आपण कंपोजिट फंक्शन म्हणतोय. आणि जेव्हा तुम्हाला डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन घ्यायचं आहे तेव्हा रेग्युलर फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह घ्या प्लस म्हणजे त्याला इनटू काय करायचं आहे बघा, जो काही जी ऑफ एक्स आहे जो कंपोजिट आहे त्याचा परत तुम्हाला डेरिव्हेटिव्ह घ्यावा लागणार आहे. तर बघा मग सर्वांना लक्षात आलं का, हा चेन रूल जो आहे तो आपण आता इथं प्रूव्ह करणार आहोत, त्याची प्रूफ आपल्याला बघायची आहे. पण तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे की दिस इज डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन, हिअर दिस इज ऑल्सो डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन, ज्याला आपण चेन रूल असं म्हणतोय. तर मग हे जर लक्षात आलं असेल तर लगेच आपण या कंपोजिट फंक्शनच्या थेरम कडे जाऊया. आता बघा आपण पहिला थेरम बघणार आहोत याचा, डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन. तर त्या थेरमचं स्टेटमेंट काय आहे, इफ y इज इक्वल्स टू एफ ऑफ यू इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू. आता बघा एखादं फंक्शन डिफरन्शिएबल आहे असं कधी म्हणतोय, जेव्हा त्या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह काय व्हायला पाहिजे, एक्झिस्ट व्हायला पाहिजे. डेरिव्हेटिव्ह ऑफ दॅट फंक्शन एक्झिस्ट, देन वी से दॅट द फंक्शन इज अ डिफरन्शिएबल. आता डेरिव्हेटिव्ह एक्झिस्ट होणं म्हणजेच काय, त्या डेरिव्हेटिव्हची व्हॅल्यू काय यायला पाहिजे, फायनाईट असली पाहिजे. म्हणजेच युजिंग फर्स्ट प्रिन्सिपल तुम्ही जे लिमिट घेताय, लिमिट h टेन्स टू 0 एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स डिवाइड बाय एच, या लिमिटची व्हॅल्यू काय यायला पाहिजे, फायनाईट असली पाहिजे. जर याची व्हॅल्यू फायनाईट येत असेल तर आपण ते फंक्शन काय म्हणतोय, डिफरन्शिएबल आहे. आता मग इथं काय दिले तुम्हाला, y इज इक्वल्स टू एफ ऑफ यू डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू आहे, म्हणजे dy बाय du या ठिकाणी एक्झिस्ट होणार आहे. त्याच पद्धतीनं u इज इक्वल्स टू g ऑफ x इज ऑल्सो डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x, म्हणजे u सुद्धा काय आहे, x चं डिफरन्शिएबल फंक्शन आहे. such that the composite function y is equals to f of g of x is a differentiable function of x, then prove that dy by dx is equals to dy by du into du by dx. आता खरं तर याची प्रूफ खूप सोपी आहे, काही अवघड नाहीये. तुम्हाला फक्त याच्यामध्ये नोटेशन्स व्यवस्थित माहित असले पाहिजेत. आता इथं तुम्हाला काय दिलेलं बघा, याच्या प्रूफ कडे आपण जाऊया. प्रूफ ऑफ दिस थेरम, yes, what they given, y is equals to f of u and u is equals to g of x, these two are differentiable functions. differentiable functions म्हणूया आपण यांना, बरोबर ना, हे दिलेलंच आहे तुम्हाला. आता हे जे डिफरन्शिएबल फंक्शन्स आहेत याचा अर्थ त्या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू इंडिपेंडंट व्हेरिएबल, म्हणजे आता y इज अ फंक्शन ऑफ u आहे त्यामुळे dy बाय du एक्झिस्ट होणार आहे. u इज अ फंक्शन ऑफ x आहे त्यामुळे du बाय dx पण या ठिकाणी काय होणार आहे, एक्झिस्ट होणार आहे, लक्षात घ्या. सो दीज टू आर differentiable functions, means their derivatives with respect to the independent variables must be exist and it is a finite. म्हणजे तो डेरिव्हेटिव्ह पण एक्झिस्ट झाला पाहिजे आणि त्या डेरिव्हेटिव्हची व्हॅल्यू काय यायला पाहिजे, फायनाईट असली पाहिजे. बरोबर. आता पुढे काय करूया बघा, इथं आपण असं म्हणतोय डेल्टा वाय अँड डेल्टा यू, दीज आर स्मॉल इन्क्रिमेंट्स in y and u corresponding to small increments delta x in x. लक्षात घ्या, डेल्टा वाय डेल्टा यू हे काय आहेत, दीज आर द स्मॉल इन्क्रिमेंट्स इन y and u. y and u यामधले हे स्मॉल इन्क्रिमेंट्स आहेत, स्मॉल चेंज आहेत, करस्पॉन्डिंग टू द स्मॉल इन्क्रिमेंट्स डेल्टा एक्स इन एक्स. लक्षात आलं का बघा, म्हणजे आपण इथं हे जे इन्क्रिमेंट्स यूज करणार आहोत ते इन्क्रिमेंट्स काय, करस्पॉन्डिंग टू डेल्टा एक्स इन एक्स आहेत, लक्षात घ्या. मग आणि इथं तुम्हाला दिले काय, y इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ u आहे, u इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x आहे. त्यामुळे मग इथं आपण काय म्हणू शकतो, देअरफॉर लिमिट डेल्टा u टेन्स टू 0, डेल्टा y बाय डेल्टा u इज इक्वल्स टू आपण काय म्हणू शकतो, dy बाय du. लक्षात घ्या, हे खूप महत्वाचं आहे. डेल्टा y आणि डेल्टा u यांचा रेशिओ ऍज लिमिट डेल्टा u टेन्स टू 0 इज इक्वल्स टू काय, तर dy बाय du. आणि तसंच लिमिट डेल्टा x टेन्स टू 0,
डेल्टा यू बाय डेल्टा एक्स हे सुद्धा किती येणार आहे, du बाय dx येणार आहे. लक्षात घ्या, हे अगोदर लक्षात आलं का बघा. डेल्टा बाय डेल्टा यू, these are the small increments in y and u corresponding to small increments डेल्टा x in x. आणि त्याचबरोबर तुम्हाला दिलंय लिमिट डेल्टा यू टेन्स टू 0 डेल्टा y बाय डेल्टा यू इज इक्वल्स टू dy बाय du and limit delta x tends to 0 delta u by delta x is equals to what, du by dx. ह्या स्टेप्स व्यवस्थित लक्षात येतात का बघा, कारण याच स्टेप्स खूप महत्वाच्या आहेत जेव्हा तुम्हाला याचा थेरम प्रूव्ह करायचा असतो. बरोबर. आता मग इथपर्यंत ठीक आहे. आता याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे बघा. व्हॉट इज द नेक्स्ट स्टेप नाव, लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा एक्स टेन्स टू 0 हा डेल्टा यू आहे. बरोबर ना. आता मला सांगा, हा जो डेल्टा यू आहे तो मी कसा लिहू शकतोय, लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू बाय डेल्टा एक्स इंटू काय आहे, डेल्टा एक्स. कॅन आय राईट दिस, कारण या ठिकाणी डेल्टा एक्स कॅन्सल झालं म्हणजे राहिलं काय, डेल्टा यू. सो लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 आपण डेल्टा यू कसं लिहू शकतो बघा, लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू बाय डेल्टा एक्स इंटू डेल्टा एक्स. मग आता इथं मी काय करतोय, प्रत्येकाचं सेपरेट लिमिट घेतोय. लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू बाय डेल्टा एक्स इंटू लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 इथं काय बघा, डेल्टा एक्स. लक्षात आलं का बघा सर्वांना. याच्यानंतर आता काय होतं बघा, याची व्हॅल्यू किती येणार आहे, व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ धिस लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू बाय डेल्टा एक्स इथं वरतीच आहे, दॅट इज द du बाय dx आणि इनटू लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 म्हणजे डेल्टा एक्स च्या जागी तुम्ही डायरेक्ट 0 ठेवू शकताय. मग मला सांगा इथं काय होणार आहे, लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू इज इक्वल्स टू दॅट इज द du बाय dx इंटू 0 म्हणजेच किती आलं, 0. मग यावरून आपण काय म्हणू शकतो बघा, ऍज डेल्टा एक्स टेन्स टू 0 व्हॉट दिस इम्प्लाइज डेल्टा यू ऑल्सो टेन्स टू 0. म्हणजे डेल्टा एक्स टेन्स टू 0 असताना डेल्टा यू सुद्धा काय होणार आहे, टेन्स टू 0 होणार आहे. लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू ची व्हॅल्यू काय येते, 0 येते. हे लक्षात येतं का बघा, कारण या रिझल्ट आपण तुम्हाला या ठिकाणी यूज करायचं आहे. कारण मी काय म्हटलं बघा, ऍज डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू ऑल्सो टेन्स टू 0. बरोबर. आता हे इथपर्यंत जर व्यवस्थित लक्षात आलं असेल, कारण असं काय होतं, यू इज अ फंक्शन ऑफ एक्स, यू हा एक्सचा फंक्शन आहे, त्यामुळे जर स्मॉल इन्क्रीमेंट्स इन एक्स जर टेन्स टू 0 असेल तर दॅट यू स्मॉल इन्क्रीमेंट्स इन यू ऑल्सो टेन्स टू व्हॉट, 0. कारण एक्स हा यू चा फॅमिली मेंबर आहे, त्यामुळे स्मॉल इन्क्रीमेंट्स इन एक्स जर टेन्स टू 0 असेल तर स्मॉल इन्क्रीमेंट्स इन यू ऑल्सो टेन्स टू व्हॉट, 0. हे लक्षात आलं का बघा. आणि आता मग नाव हिअर वी यूज वन कन्सेप्ट, डेल्टा वाय बाय डेल्टा एक्स जो आहे, डेल्टा वाय बाय डेल्टा एक्स तो मी कसं लिहू शकतो बघा, डेल्टा वाय बाय डेल्टा यू इंटू डेल्टा यू बाय डेल्टा एक्स. कारण काय केलं इथं, ए बाय बी आपण म्हणजे टर्म्स आपण ऍडजस्ट करू शकतो ना. कारण इथं बघा ना, डेल्टा यू कॅन्सल झालं, राहिलं काय, डेल्टा वाय बाय डेल्टा एक्सच. बरोबर ना. म्हणजे एखादी कॉमन टर्म्स इन बिटवीन घेऊन तुम्ही तो दिलेला रेशो 2 रेशोच्या मल्टिपलच्या फॉर्म मध्ये कन्वर्ट करू शकताय. आता इथं काय करूया, टेकिंग लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 बोथ साइड. आता या ठिकाणी काय करायचंय बघा, तुम्हाला दोन्ही बाजूचं लिमिट घ्यायचं आहे ऍज डेल्टा एक्स टेन्स टू 0. मग घेऊया लिमिट. काय येतं मग, हे लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय बाय डेल्टा एक्स इज इक्वल्स टू, पुढे किती येणार आहे बघा, लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय बाय डेल्टा यू इंटू लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू बाय डेल्टा एक्स. काय केलं बघा, इथं मी डेल्टा वाय बाय डेल्टा एक्स मी कोणत्या फॉर्म मध्ये लिहिला, डेल्टा वाय बाय डेल्टा यू इंटू डेल्टा यू बाय डेल्टा एक्स. आणि त्याच्यानंतर टेकिंग लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 बोथ साइड, दोन्ही बाजूचं आपण डेल्टा एक्स टेन्स टू 0 असं लिमिट घेतलेलं आहे. बरोबर ना. मग आता हे लिमिट घेतल्यानंतर बघा पुन्हा आपण इथे येऊया,
कारण हे जे रिझल्ट आहेत या रिझल्टचा तुम्हाला त्या ठिकाणी यूज करायचा आहे, बरोबर ना. लिमिट बघा डेल्टा यू टेन्स टू 0 डेल्टा वाय बाय डेल्टा यू dy बाय du होतोय. लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू बाय डेल्टा एक्स काय होतं du बाय dx येतोय, बरोबर ना. आणि तसंच या ठिकाणी काय होतं बघा, लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय बाय डेल्टा एक्स सुद्धा काय होणार आहे, dy बाय dx होणार आहे. आणि म्हणून मग इथं हे काय झालं बघा, dy बाय dx लिहितो मी LHS. dy बाय dx इज इक्वल्स टू लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा वाय बाय डेल्टा यू आणि इनटू लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू बाय डेल्टा एक्स काय येतं, दॅट इज अ du बाय dx. लक्षात आलं का बघा. आता तुम्हाला माहित आहे, वी नो दॅट ऍज डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू ऑल्सो टेन्स टू 0. म्हणजे डेल्टा एक्स टेन्स टू 0 असताना डेल्टा यू पण काय होतं, टेन्स टू 0च होतं, बरोबर ना. मग बघा इथं काय येणार आहे, dy बाय dx इज इक्वल्स टू लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 च्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी काय घेऊ शकता, डेल्टा यू टेन्स टू 0 डेल्टा वाय बाय डेल्टा यू इंटू किती du बाय dx. आणि परत मला सांगा आता, लिमिट डेल्टा यू टेन्स टू 0 डेल्टा वाय बाय डेल्टा यू याचं कन्व्हर्जन कशामध्ये होणार आहे, dy बाय du च्या फॉर्म मध्ये. आणि देअरफॉर मग dy बाय dx इज इक्वल्स टू किती आलं बघा, मग dy बाय du इंटू du बाय dx. आणि इथं काय होतं, as y is a function of u and which is differentiable, u is a function of x that is also differentiable. त्यामुळं इथं दोन्ही बाजूचे जे लिमिट्स आहेत ते लिमिट्स काय होणार आहेत, एक्झिस्ट होणार आहेत ऍज डेल्टा एक्स टेन्स टू 0. कारण डिफरन्शिएबल आहेत याचा अर्थ लिमिट्सची व्हॅल्यू काय होणार आहे, फायनाइट येणार आहे, म्हणजे लिमिट्स एक्झिस्ट होणार आहेत. त्यामुळे दोन्ही बाजूचे लिमिट एक्झिस्ट झाल्यामुळं इथं आपण काय म्हणू शकतोय, dy बाय dx इज इक्वल्स टू dy बाय du इंटू du बाय dx. अँड रिमेंबर दॅट इज द फर्स्ट थेरम ऑफ डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन. हा आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिटचा पहिला थेरम. कंपोजिट फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, सबस्टिट्यूशन त्या ठिकाणी करायचं आहे. आणि एक सांगतो तुम्हाला, तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. म्हणजे तुम्ही एक तर u मानू शकताय, जे काय कंपोजिट आहे g ऑफ x ला तुम्ही u मानू शकताय, किंवा मग तुम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी f ऑफ g ऑफ x चा डायरेक्ट डेरिव्हेटिव्हचा फॉर्म्युला पण यूज करू शकताय. तर मला सांगा सर्वांना, डेरिव्हेटिव्ह कंपोजिट फंक्शनच्या डेरिव्हेटिव्हचा हा जो थेरम आहे तो व्यवस्थित लक्षात आला का बघा. यामध्ये जे नोटेशन्स आहेत ते नोटेशन्स तुम्हाला माहित असले पाहिजेत. म्हणजे जे काही स्मॉल इन्क्रीमेंट्स आहेत y, u आणि x मधले ते स्मॉल इन्क्रीमेंट्स तुम्हाला माहित असले पाहिजेत. आणि त्यांचा रेशो ऍज डेल्टा यू टेन्स टू 0 और ऍज डेल्टा एक्स टेन्स टू 0 बिकम्स द टोटल डेरिव्हेटिव्ह दॅट इज dy बाय du और du बाय dx. नंतर इथं जे आपण ऍडजस्टमेंट्स केलेले आहे, लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू बरोबर आपण डेल्टा यू बाय डेल्टा एक्स इंटू डेल्टा एक्स च्या फॉर्म मध्ये कन्वर्ट केलेलं आहे. नंतर लिमिट्स घेतलं, त्याची व्हॅल्यू ऍज डेल्टा एक्स टेन्स टू 0 डेल्टा यू ऑल्सो टेन्स टू 0 बरोबर आहे, कारण यू इज अ फंक्शन ऑफ एक्स आहे, बरोबर ना. तर हा कन्सेप्ट खूप महत्वाचा आहे जो तुमच्या लक्षात यायला पाहिजे. आणि मग त्याचाच यूज आपण इथं केलेला आहे बघा, ऍज डेल्टा एक्स टेन्स टू 0 दॅट डेल्टा यू ऑल्सो टेन्स टू 0. सो इन्स्टेड ऑफ डेल्टा एक्स टेन्स टू 0 आय टेक हिअर डेल्टा यू टेन्स टू 0. म्हणजे या पद्धतीनं आपण हा थेरम प्रूव्ह केलेला आहे. सर्वांना हा थेरम लक्षात आलाय का बघा. हा थेरम आपण या ठिकाणी डिस्कस केलेला आहे. तर मग काय करतोय बघा, नेक्स्ट लेक्चरला या थेरमचा यूज करून, म्हणजे युजिंग दिस थेरम वी सॉल्व सम एक्झाम्पल्स. बरोबर, काही एक्झाम्पल्स आपण सॉल्व करूया. ते एक्झाम्पल्स आपण पुढच्या लेक्चरला बघूया.